नवी मुंबई आवाज को सब्सक्राइब करें और प्रेस करें बेल आइकॉन और पाइए नवी मुंबई और पनवेल से जुड़े ताजा तरीन खबरें। नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये असणारे ETC केंद्र नसून ही एक दिव्यांग मुलांची शाळाच आहे। या लढाईला माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नगर विकास राज्यमंत्री रणजित पाटील यांनी न्याय देऊन संपूर्ण महाराष्ट्रात दिव्यांग मुलांसाठी हा कायदा निर्माण करण्यात आला। दिव्यांग मुलांना आणि पालकांना न्याय मिळवून देण्यासाठी ही लढाई यशस्वीपणे पार पडली असा दावा आमदार मंदा म्हात्रे यांनी मंगळवारी पार पडलेल्या पत्रकार परिषदेत केला आहे। यावेळी त्यांनी नवी मुंबईचे तत्कालीन आयुक्त तुकाराम मुंडे यांच्या कामाविषयी नाराजी व्यक्त केली आहे। 2015 पासून मंदा म्हात्रे यांची ही लढाई सुरू होती। दिव्यांग विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने न्याय देणारा कायदा राज्य शासनाने लागू करून संपूर्ण राज्यातील दिव्यांग विशेष शाळा, कर्मशाळा, प्रशिक्षण केंद्र, बालगृह, उपचार केंद्र अशा सर्वांना शाळेची मान्यता देण्यात आली। तसेच आमदार मंदा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी 6 तास शिक्षण आणि येण्या जाण्यासाठी बसची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आली। या ETC शाळेमध्ये सध्या कोविड सेंटर सुरू करण्यात आले, ते बंद करून लवकरच शाळा सुरू करावी याबाबत नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर यांना देखील निवेदन देण्यात येणार आहे अशी पुष्टी म्हात्रे यांनी जोडली। नवी मुंबई महानगरपालिकेमधले दिव्यांग मुलांचं ETC केंद्र आहे, हे केंद्र नसून शाळा आहे। या शाळेसाठी माझी जी लढाई चालू होती 2015 पासून, त्याला माननीय तत्कालीन त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि माजी मंत्री रणजित पाटील यांनी न्याय देऊन या दिव्यांग मुलाच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कायदा निर्माण केला। या लढाईत मी एकटी नव्हती, या लढाईमध्ये मीडिया होती, पत्रकार होते, दिव्यांग मुलांचे पालक होते, माझ्याबरोबर काम करणारे सगळे सहकारी होते। ही सगळ्यांची लढाई होती आणि या सगळ्यांच्या लढाईमध्ये त्यावेळी 18 जुलै 2018 हे GR काढण्यात आला आणि GR काढून ह्या मुलांना संपूर्ण महाराष्ट्रात न्याय दिला गेलेला आहे। आजची पत्रकार परिषद अशी होती की त्यावेळी तत्कालीन जे तुकाराम मुंडे या महानगरपालिकेचे आयुक्त होते, त्यांना ही परिस्थिती वेळोवेळी पालक दिव्यांग मुलं पालकांचे जाऊन भेटायचे, पण त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही। उलट त्या ETC केंद्रात जाऊन ज्यूस पियायचे। आम्ही त्यांना भ्रष्टाचार दाखवला, आलेलं फर्निचर, कपडे सगळं दाखवलं, पण त्यांनी काही केलं नाही। त्याच्यावर त्या एका अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी तुकाराम मुंडेंनी सगळ्या अधिकाऱ्यांना कामाला लावलं। जे अधिकारी मीटिंगमध्ये यायचे ते एकच बाजू मांडायचे, हे केंद्र आहे। पण आज तो 2018 न्याय मिळालेला आहे आणि तुकाराम मुंडेंची सबसेल या दिव्यांग मुलांच्या केसमध्ये हार झालेली आहे। सगळ्या पालिकेत अशी तर त्यांची हार झालेलीच आहे, पण या पालिकेमध्ये या दिव्यांग मुलांच्या पालकांना अछूत म्हणून बघून ते काम बरोबर नाही तुमचं, मी करतो हेच काम बरोबर, माझी अधिकारी करते हेच काम बरोबर, अशा पद्धतीने त्यांना हकलून दिलं जायचं आणि शेवटी ते सगळ्यांकडे जाऊन मग माझ्याकडे आलेले आहेत। आणि गेली 3 वर्ष मी लढा लढून त्यांना न्याय दिला आहे। पण परवा पुन्हा एक बातमी आली ऐरोळीची की दिव्यांग मुलांना न्याय दिला जात नाही। गेल्या 5-6 महिन्यात लॉकडाऊनमध्ये यांचा माझा संबंध म्हणजे यांचा माझा संपर्क कमी होता, पुन्हा मी त्यांना केला, त्यांनी बोलत नाही। आणि म्हणून मी ही आपली सगळ्यांची लढाई आहे, महाराष्ट्रात न्याय मिळाला आपल्या सगळ्यांमुळे मिळालेला आहे। आपल्या माध्यमातून मी परत ही लढाई करायला उतरलेलं की संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्या टेंडरचं सगळी चौकशी झाली पाहिजे, आत्तापर्यंत घेतलेलं मानधन हे पालिकेला परत मिळालं पाहिजे। आणि ही सगळी आता मी आलेले नवीन आयुक्त आहे त्यांच्याकडे मागणी करणार, आणि ही मागणी जर पूर्ण झाली, दिव्यांग मुलांना जर सगळं न्याय मिळाला नाही, तर येणाऱ्या अधिवेशनात मी आवाज उठवणार आहे। या राज्याचे माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब असतील, तत्कालीन त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील ज्यांनी हा न्याय दिलेला, त्याच विरोधी पक्षनेते या सगळ्यांना भेटून पुन्हा एकदा ही लढाई आपल्या माध्यमातून मी सुरू करून यांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे। नवी मुंबई आवाज साठी मोनिका गोटेकर यांचा रिपोर्ट।